हॅलो एव्हरीबॉडी. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आमचं डेली रुटीन. फर्स्ट ऑफ ऑल आमच्या मॅडम उठलेल्या आहेत आणि आता त्यांचं चालू आहे ब्रश. सो ते आहे त्रिशा आणि आता त्रिशा करणार आहे ब्रश. कम ऑन स्टार्ट त्रिशू ब्रशिंग. गुड जॉब. तर विंटर ब्रेक नंतर आज त्रिशाचा स्कूलचा फर्स्ट डे आहे आणि ब्रेकफास्ट वगैरे केल्यानंतर मी तिला स्कूलसाठी रेडी करणार आहे. तिची स्कूल बस येते तिला नेण्यासाठी. तर अशी असते आमच्या दिवसाची सुरुवात. सकाळ झाली की त्रिशाची मस्ती सुरू आणि दिवस संपेपर्यंत ती तशी चालू असते. त्रिशाला स्कूलला सोडून आल्यानंतर म्हणजे बसमध्ये सोडल्यानंतर मी लंचची तयारी करायला घेते. सो इथे मी ठेचा करायला घेतलेला आहे. यामध्ये काही नाही, आपलं साधंच मिरच्या आणि लसूण भाजून घेतले आणि थोडी शेंगदाणे टाकून कोथिंबीर टाकून मीठ सगळ्या गोष्टी एकत्र करून मी कुटून घेते. सो इथे माझा ठेचा बनवून तयार आहे. मी छान ते क्रश करून घेतले, थोडेसे शेंगदाणे टाकलेच कारण की मिरच्या खूप तिखट होत्या. आणि या बाजूला आपलं वांग भाजतंय. वांग भाजायच्या आधी मी त्याला छान तेल लावून घेतलं होतं. इथे युजली लोक बेकिंग करतात कारण की इथे फायर अलार्म्स खूप वाजतात, पण मी बेकिंग करत नाही वांग, कारण त्याला तर एवढी टेस्ट येत नाही. आणि असं भाजल्यानंतर त्याची खूप छान टेस्ट येते, म्हणजे आपण जसं चुलीवर भाजतो. आता हे भाजून झाल्यानंतर हे थंड करून घेईन मी, त्याचं साल्ट काढीन आणि त्याच्याबरोबर कांदा टोमॅटो टाकून छान ते परतून घेईल आणि मग आम्ही भाकरी बरं खाऊ. तर आज मी बाजरीच्या भाकरी बनवते. तर आम्ही पटेल्सला गेलो होतो त्यावेळेस मी बाजरीचं पीठ आणलं आहे यावेळेस संक्रांतीसाठी खास. आणि आज मी त्याच्या भाकरी करून बघणार आहे, कारण की ते बऱ्याच वेळा काय होतं की जे पीठ पीठ मिळतं पण ते इतकं चांगलं नसतं. त्याच्या भाकरी चांगल्या येत नाहीत. एक तर त्याचा पापुडा येत नाही भाकरीला आणि सॉफ्ट भाकरी होत नाहीत, त्याच्या कडक होतात. आणि त्याचबरोबर आपण ज्यावेळेस त्या भाकरी थापतो त्यावेळेस ते क्रॅक्स जातात त्याला. तर मी टेस्ट करून बघणार आहे आज की आजचं पीठ कसं मिळालं आहे मला. आणि यस, त्याच्याबरोबर ठेचा आणि वांग्याचं भरीत असणार आहे. या बाजूला मी ह्याची वांग्याचं भरीत करण्यासाठीची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. आता फक्त वांगं भाजलं की झालं. इथे विंटर ब्रेकसाठी 10-15 दिवस सुट्टी असते. आज त्यांचा फर्स्ट डे आणि आज स्नोफॉलसुद्धा सांगितला आहे. तर मी तिला घ्यायला गेल्यानंतर जर स्नोफॉल सुरू झाला तोपर्यंत तर मी हा ब्लॉग कंटिन्यू करेन. संध्याकाळी पण मला एका फ्रेंडकडे जायचं आहे. तिच्याकडे हळदी कुंकू आहे. गुरुवारचे जे उपवास असतात तर तिने हळदी कुंकू ठेवलं आहे त्यासाठी. आणि येस, तर आजचा असा दिवस असणार आहे. लेट्स सी. तर पटेल्सला आता मी म्हटलं होतं की आम्ही वाण घेतलेला आहे हळदी कुंकूसाठी. लास्ट इयर आम्ही काचाचे बाउल्स दिले होते, सर्विंग बाउल्स. यावेळेस आम्ही असे छोटे बाउल्स घेतलेले आहेत. छान नक्षी आहे त्याच्यावरती आणि असा पण छान डिझाईन आहे त्याला. सो आम्ही 4 जणी मिळून यावर्षी करतोय. गेल्या वेळेस आम्ही 3 जणींनी केलं होतं. तर त्याचाही ब्लॉग आपल्या चॅनलवर लवकरच येईल. हे तो लेटेस्ट न्यूज आहे. सो इथे आपलं वांग भाजून तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करून टाकते आणि एका बोलमध्ये काढूया. इथे मी थोडासा ठेचा जो मी बनवला आहे त्यातला मी थोडं काही टाकते तिखटपणासाठी. थोडासाच टाकते कारण थोडीशी चव त्यात उतरली पाहिजे छान. एकदा टोमॅटो मॅश झालं की आपण यामध्ये बाकीचे मसाले टाकूया.
आणि ते ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स करून झालं की आपण एक छान वाफ काढूया आणि मग गरम गरम भाकरी बनवायला घेऊया. सो आपलं वांग्याचं भरीत इकडे तयार होत आहे. आता आपण करूया बाजरीची भाकर. तर हे पीठ आहे, तर हे आहे बाजरीचं पीठ. तर युजली आपण ज्यावेळेस ज्वारीच्या भाकरी करतो त्यावेळेस आपण मीठ वापरत नाही, त्यामध्ये मीठ न टाकता आपण ज्वारीच्या भाकरी करतो. पण बाजरीची भाकर करायची असेल तर थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकूया त्यात, म्हणजे त्याची सो इथे आपली मस्त असा ठेचा, भाकर आणि कांदा, आणि त्याचबरोबर इथे आहे आपलं वांग्याचं भरीत. आहा, मस्त एकदम असं मस्त बेत तयार आहे. आता आम्ही मस्त जेवण करून घेतो. अगदी थोडंसं, म्हणजे अगदी फ्यू ड्रॉप्स. दॅट्स इट. हाय, तर मी आता आले त्रिशाला घेण्यासाठी बाहेर, आणि स्नोफॉल चालू आहे, बघायचं असेल. सो खूप जास्त स्नोफॉल चालू आहे आणि आता त्रिशा यायची वेळ झालेली आहे. सो रस्ते अजून क्लीन नाही केले, त्यामुळे भरपूर बर्फ आहे रस्त्यांवरती. सो त्रिशाची बस आलेली आहे, बट खूप स्लिपरी आहे. मी माझे शूज चेंज करायसाठी आतमध्ये गेले होते आणि आता मी स्नो शूज घालून आलेले आहेत, जे की खूप हायटेड आहेत आणि मी इथून चालू शकेल. मी आधी स्पोर्ट शूज घालून आले होते, सो माझा पाय इथे स्लिप झाला. सो मी त्यासाठी आतमध्ये जाऊन स्नो शूज घालून आलेले आहे. खूप जास्त स्नो पडतोय आज. आणि तिथे त्रिशाची बस येते. सो आता मी स्नो शूज घातलेले, त्यामुळे आता मला स्लिप नाही होते. मी Five minutes later. Trishu, let's go. It's very snowy, Babu. It's very cold. Let's go. See, Daddy opened the door. Let's go. Let's go in. Come on. See, there's all snow on your jacket. Wait a minute. What do I miss here? सो मी आता त्रिशाला घेऊन आले घरी
आणि खूप जास्त थंडी आहे बाहेर. आणि मी आता बघितलं आपल्या गाडीकडे, तर आपली गाडी पूर्ण दाखवते फ्रंट अँगल. सो इथे आहे आपली कार. सो ही जी आहे ती आपली कार आहे आणि ही आपले नेबर्स आहेत. म्हणजे आणि हे जे फुटप्रिंट्स दिसत आहेत ते स्कूल स्टुडंट्सचे, जे आता बसमधून उतरले होते ते इथे खेळत होते. आणि असं आजचं दृश्य आहे. पूर्ण स्नोफॉल चालू आहे. आणि आता थोड्या वेळाने म्हणजे 6 वाजता मला जायचं आहे माझ्या फ्रेंडकडे, जी इथे समोरच राहते. सो असा आपल्या बेडरूमचा व्ह्यू आहे. Then what do you want to eat? What do you want to eat? So मॅडम आत्ताच आल्या शाळेतून. येस नाव? हां. आणि तिला लागली आहे भूक, तर आम्ही आता करणार आहे आलू पराठा, तिचा फेवरेट. मी सगळी तयारी ऑलरेडी करून ठेवली आहे. मला फक्त आता ते लाटायचं आहे. What number is that? 7. Oh. तर was it snowy outside? Do you like snow? Do you like snow? Do you like snow? Do you like snow? Tell me yes or no. Yes. Oh, that's why you are waiting outside. Do you want to play with the snow? No. सो तिला असं किचन काउंटरवर बसून माझ्यावर गप्पा करायला खूप आवडतं. मी नाश्ता बनवत असेल किंवा अजून काही करत असेल तर ती येते, बसते बाजूला आणि तिला बघायचं असतं सगळी प्रोसेस, की मी काय करते, कसं करते, चॉपिंग कसं करते. तर ती त्याच्यामध्ये खूप इंटरेस्टेड असते. तिला किचनमधल्या बऱ्याच गोष्टीसुद्धा माहिती आहेत, की कुठल्या गोष्टीला काय बोलतात ते पण तिला बऱ्यापैकी माहिती आहे. सो आता वाजलेत 5 आणि अंधार पडायला सुरू झालेले आहे. आणि आमची त्रिशा एक्साइटेड आहे स्नोफॉलला ॲज युजल. Do you like snowfall? तो अजून पण स्नोफॉल चालूच आहे. आणि आता वाजले 5:30 आणि अंधार पडलाय. तर मगाशी मी बोलल्यानंतर आतापर्यंतचा अर्धा तास वगैरे होऊन गेला असेल. आणि आता बाहेरची परिस्थिती अशी आहे. फ्रेंडच्या घरी जाताना मी दाखवायचा प्रयत्न करेन गाडी किती स्नोफॉल झालेला आहे गाडीवरती. हॅलो. सो आता मी निघाली आहे माझ्या फ्रेंडकडे. आणि ट्रक्स अजून आलेले नाही तिथे क्लीन करण्यासाठी. आणि पूर्ण रस्ता अजूनही तसाच आहे. ओह माय गॉड, खूप ओला आहे आणि स्लिपरीसुद्धा आहे.
सो इथे आहे आपली गाडी जी पूर्ण स्नो मध्ये कव्हर झाली आहे. आणि मी निघाले आपल्या फ्रेंडकडे. सो तुम्हाला दिसत असेल आता मी इथे पाय टाकून दाखवते. खूप जवळपास 2-3 इंचेसचा स्नो आहे हा. आणि अजूनही चालू आहे. सो इथूनही मी येऊ शकले असते कारण आपल्या घराचं बॅक साईड आहे. बट तिथून खूप स्नो आहे जास्त आणि खूप स्लिपरी आहे, त्यामुळे मी इथून उतरले नाही. आपल्याला जायचं इथे समोर. मुझे बहुत बड़ी और खुद को बहुत छोटी समझती है. कौन? मैं हुई? मैं सबसे छोटी हूँ. तर बडाच माझे पाय. तर इथे नेहमीसारखं आपल्या घरच्यांची आठवण काढणं सुरू आहे. संक्रांतीच्या वेळेस आपल्या घरी काय काय गोष्टी होतात किंवा काय काय कल्चर आहे संक्रांतीचं, तर ते सगळेजण इथे शेअर करतायत एकमेकांशी. त्याचबरोबर थट्टा मस्करी आणि टांग खिचाई सुद्धा सुरू आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की US मध्ये राहिल्यानंतर इंडियन कल्चरला आपण फॉलो करू शकत नाही किंवा इथे बऱ्याच गोष्टी भेटत नाही, ज्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी करता येत नाही. पण आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो जेव्हा केव्हा आम्ही भेटलो की घरच्यांच्या आठवणी आणि इंडियामधल्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी शेअर करतो. त्याच उत्साहाने एकमेकांसोबत फेस्टिवल साजरे करतो. असं म्हणतात ना की घरापासून लांब गेलं की आपण घरच्यांच्या अजून जवळ येतो. तर इथे काहीचा तसाच प्रकार आहे. आपण आपल्या घरातल्यांपासून लांब असलो की तेवढाच त्यांच्या आठवणींमध्ये गुंतत जातो. हे खरं आहे आणि आम्ही इथे सगळे ते अनुभवतोय. तर असा होता आजचा माझा पूर्ण दिवस. त्रिशाच्या शाळेचा फर्स्ट डे, स्नोफॉल, हळदी कुंकू. तुम्हाला जर माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण ते सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज असं नका करू. आपल्या व्लॉगला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. नाही संक्रांतीच्या व्लॉगमध्ये, जो की आपला नेक्स्ट व्लॉग असणार आहे. तोपर्यंत बाय बाय.